नमस्ते. आज मी बिना तेलाची, तेल नाही काय नाही अशी मी एक चांगली तुम्हाला डिश बनवून दाखवते. आता बघूया मी कशी बनवते ती. हे आपले पाववाटी अक्रोड घेतले, हे आपल्याला थोडे गरम करायचे आहेत. आता समजा माणसांकडे अक्रोड नसेल तर काजू घ्यायचे, 10-12 काजू घ्यायचे. काजू नसेल तर 10-12 बदाम घ्यायचे. कोणते ड्रायफ्रूट घेऊ शकतो. ड्रायफ्रूट घ्यायचं आपल्याला. आता मी ना 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, तर त्याच्यासाठी आपल्याला ना 1.25 वाटी पाणी घ्यायचं आहे. सव्वा वाटी पाणी. आता पण त्याच्यामध्ये आहे ना पाव चमचे मीठ टाकते आणि या पाण्याला आहे ना चांगली उकळी यायला देते. उकळी येण्यासाठी झाकण ठेवायचं, लवकर उकळी येते. हे आपले थोडे भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजून घ्यायचे. अक्रोड बघा चांगले 2 मिनिटं भाजून घेतले. आता मी त्याच्यासाठी आहे ना 1 वाटी खोबरा घेतलाय. हे सुका खोबरा आहे आणि किसून घेतलाय. त्याच्यासाठी अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि हे आपले पाव वाटी अक्रोड. आता याच्यामध्येच आहे ना मी वेलची पावडर टाकते. आता समजा तुमच्याकडे वेलची पावडर नसेल ना तर 2 वेलची टाकायची अख्खे. आणि आपल्याला मिक्सरला लावून याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे, समजते वाफ येते. आता गॅस बारीक करायचा आणि आपल्याला 1 वाटी पीठ घेतलंय तांदळाचं, ते आता त्याच्यामध्ये टाकायचं. पीठ टाकल्यावर असं चांगलं ढवळून घ्यायचं. आपलं पीठ ढवळून घेतला ना की आपण थोडं आहे ना 2-4 मिनिटं झाकण ठेवायचं. तोपर्यंत आपली पावडर करून घेऊया. ही आपली पावडर करून घेते बघा. जास्त पण नाही पावडर करायची. हे आपलं मिश्रण एकदम मस्त झालेलं आहे. आपली 2 मिनिटं झाली आहे. गॅस बंद पण केलाय. वाफ एकदम मस्त छान झाली आहे. आता हे पीठ आहे ना आपण ज्या भांड्यामध्ये मळणार ना त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता मी या वाटक्यामध्ये पीठ काढून घेते. तिला तर झोपायला चालली वाटते खाली. तू येत नाही. तू येईपर्यंत मी पीठ पण मळून घेतला. ते कसं गरम गरम मळायला लागतो ना. भाकरीचं पीठ कसं तसंच ना, तांदळाची भाकरी. मोदकाचं पीठ, भाकरीचं नको बोलू. मोदकाचं थोडं पाणी घ्यायचं हाताला जरा आणि नंतर तेल घ्यायचं. सर तूच सांग आता, मोदकाच्या आणि भाकरीच्या पिठामध्ये काय फरक. भाकरीचा पीठ आपण कसं सुक्का पण भिजवतो, थंड पाण्याने पण कधी कधी भिजवतो. आणि असं उकडीचा तर पिठाचं आपण अलिबागला बघितलीस ना, भाकरी हातावर थापतात ते, त्याला उकडीचा पीठ म्हणजे असं पीठ शिजवतात ती. पाणी टाकून मळत राहायचं ना पण. हा पीठ रेडी झालाय कसं तुला समजतं. चिकट होतो चांगला. गरम गरम मळून घेतला ना तर टाईट गेल ना तर थोडं पाणी टाकत टाकत मळायचं. म्हणजे कसं आपल्याला पोपी पण वळता येते चांगली भाकरीसारखी. आता मी थोडा आहे ना हाताला तेल लावते बघ. थोडं तेल लावायचं. दिल का शोधायला आली. हे आहे ना पीठ लावून आहे ना गोळा असं लाटून घ्यायचा आहे आपल्याला चपाती सारखा पातळ. हे आता मी बघ कशी पोळी लाटून घेतली ना. आता मी काय करते बघ. आता इथे मी साईडला सारण भरते. आता हे सारण भरलंय ना. आता ही बाजू मी अशी मोडते. मोडली आणि ही बाजू अशी आता दाबून घ्यायची. आता यात तुमच्याकडे अशी चिरणी नसेल ना तर तुम्ही असं सुरीने कापा. जास्त भाग नाही आतमध्ये कापायचा. जो आपण मोडलाय ना तोच भाग घ्यायचा. अरे वा, म्हणजे ते गोल गोल कापायची गरज नाही आपल्याला. गोल गोल कापायची गरज नाही. आता
आणि हे भाग आपल्याला असे जरा वाढवून घ्यायचे. आता हे आपण आहे ना चौकोनी कापून आहे ना, पोळी चौकोनी कापून पण आपण असं करू शकतो. आपण मोडलंय ना त्याच्या बरोबरच बाहेर कापायचा. आणि परत आपली जर वाटली कडा निघाली आहे तर अशी दाबून घ्यायची. आता हा भाग आहे ना परत थोडासा वाढवून घ्यायचा. छोटे आले तरी चालतात, असं काही नाही, मोठेच पाहिजे. आता पहिला आकार घेऊन बघायचा बसेल काय नाही बसेल. बसते आहे म्हणजे आपण कमी सारण भरायचा. आणि अजून एक तुम्हाला सांगते, हे आता इथे समजा आतमध्ये तुम्हाला चिपकत नसेल ना इथे तर असं थोडं पाणी लावायचं कडेनी, पण ते चिपकतोय ना. पण असं बोट पाण्याचा घ्यायचा आणि असं जरा पाणी लावायचं. आता हा भाग उचलून आहे ना इकडे एवढ्या भागामध्ये टाकायचा. हे असं आपल्याला हाताला चिपकतो तर पाणी घ्यायचं. आता जेवढा मोडलाय ना भाग त्याच्यावरच आपल्याला कापायचं, त्याच्या आतमध्ये नाही कापायचं आहे. एका पोळीमध्ये 3 बनवले ना. हे आपले असे बघा थोडे करून घेतले. आता मी हे पहिले आहे ना मी भाजून घेते. आपला तवा तापला ना की गॅस थोडा बारीक करायचा. हे आपण कसं भाजायचं माहिती, आपण चपाती भाजतो ना तसं भाजायचं आहे. आपले फिरतात बोट, ते चिटकत नाही ना. नाही सुके आहेत ना, स्लिप होतं चपाती जरी. हा आपण भाकरी कशी भाजतो माहितीये ना, टर्न करतो आपण. हा तसे आपल्याला हे शेकून काढायचे. आणि समजा आपल्याला वाटलं नाही कडा निघाली आहे तर अशी चमच्यानी दाबायची, मग ते काय नाही होत, निघत नाही. आता मी सुकं सारण भरले ना, तुम्ही ओलं सारण पण भरू शकता. म्हणजे फिरवताना आहे ना आपण चांगले भाजून काढायचे, भाकरी सारखे भाजले पाहिजेत. आता आपण एकदम मीडियम गॅस ठेवायचा आणि सगळे असे ना भाकरी सारखे भाजून घ्यायचे. आणि आपल्याला वाटलं ना जरा आपल्याला पाहिजे जरा घी वगैरे तर आपण थोडा घी पण लावू शकतो. मी तुम्हाला दाखवते. आणि नाही घी लावलात ना तरी पण चालेल. आता एवढ्यात भाजले असते, पण कसं माहितीये बारीक गॅसवर हे थोडे थोडे भाजून घ्यायचे, नाही ते एका बाजून करपणार. मम्मीला 5-6 मिनिटं लागली. हा अशी हळूहळू भाजते ना. आता मी थोडं आहे ना बघा, नाही लावलं तरी काही फरक नाही पडत, पण थोडं आपलं लावायचं. आता आपला नवीन नाश्ता झाला एकदम हेल्दी वाला. चला आता आपण टेस्ट करूया फटाफट. आता तुम्ही इकडे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी तर याला बघून असं वाटतंय ना की भाकरी आहे. म्हणजे समजा आपल्याला कधी गोड भाकरी खायचा मन झाला तर आपण असं करू शकतो. कधी आपल्याला करंजी खायचा मन झालं पण आपल्याला तेलकट नको, आपल्याकडे फ्रायर नसेल तर आपण घरी असं बनवू शकतो. तेलकट तिखट नको असेल तर एकदम छान प्रकार आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की कसं आहे, सॉफ्ट आहे का कुरकुरीत आहे. म्हणजे लगेच तुटते. भाकरी कशी असते आपली भाकरी सारखी खुसखुशीत. जेव्हा तू आतमध्ये सारण तुझ्या तोंडात जाईल ना तेव्हा तुला वेगळी टेस्ट लागेल मोदकासारखी. मोदक पण बनवता येत नसेल हे तर किती सिंपल आहे. हा आणि अजून माझं थोडं पीठ उरलंय ना करायचं, ते मी करून तुम्हाला फोटो काढून पाठवेल. पण मोदक करणार का? आता हे टेस्ट करा. एक बाईट घे पण तूच सांगा त्यात चौकशी. जे मोदक लवर असतील ना, ज्यांना अर्जंटमध्ये बनवायचं असेल किंवा खायचं असेल तर ते सेम एकदम छान लागते. म्हणजे शिजायला वाजायला काहीच त्याच्यामध्ये नको आहे. आपण भाकरी भाजतो तशी भाजायची आणि आपण मोदकाला पीठ शिजवतो तसंच पीठ शिजवायचं आहे. आता एक प्रश्न, या सारणमध्ये आपण जी साखर वापरली त्यात आपण गुळ वापरू शकतो का? गुळ बी वापरू शकतो, पण ते आपल्याला पीठ शिजवायला लागेल, खोबरं शिजवायला लागेल ना गुळामध्ये. आणि अजून एक प्रश्न, असंच आपण ही वाली जी करंजी आहे ना हे ते आपण डीप फ्राय करू शकतो का? डीप फ्राय कशाला करायची? आपल्याला तेलकटच नको आहे ना खायला. म्हणजे असे कमेंट येतात.
हा कमेंट येतात बरोबर. एकदम मस्त आहे. मला अशी हेल्दी रेसिपी खूप आवडतात. मला ते मला तशी करंजी दिली ना तुम्ही भाजून तर 1 किंवा 2 खाल मी जास्त असतं, पण अशी जर हेल्दी असेल ना मी 4-5 खाल, कारण मला माहितीये की हे माझ्यासाठी खूप हेल्दी. एकदम मस्त छान झालंय. असं बनवा.